नमस्कार, डॉल्फिन युनिसिसमध्ये आपले स्वागत आहे. मी नीतू तुम्हाला ग्रंथालय मदतनीस सॉफ्टवेअरच्या मॉड्यूल 2 ची माहिती देत आहे. सुरुवातीला सॉफ्टवेअरमध्ये जाण्यासाठी क्लायंट आयडी, युजरनेम, पासवर्ड भरणे जरुरी आहे. त्यानंतर कंपनीची माहिती जसे कंपनीज नेम, ब्रांच नेम, फायनान्शियल इयर हे भरून सॉफ्टवेअरमध्ये एंट्री करतो. ह्यामधील मूलभूत नोंदी हा आपला पहिला मेनू आहे. याचा वापर वन टाइम एंट्री करण्यासाठी केला जातो. यातील ग्रंथालय पुस्तकाविषयी मूलभूत नोंदी, सभासद विषयक, लेखा विभाग संबंधित, संपर्क विषयक नोंदी आणि संस्था विषयक नोंदी आहेत. ग्रंथ पुस्तकाविषयी मूलभूत नोंदी यातील पुस्तक मास्टर नोंदी, पुस्तक भाषा नोंदी, पुस्तक विभाग, पुस्तक उपविभाग, मालाखंड नोंदणी, आगम क्रमवारी, शोध शब्द म्हणजेच कीवर्ड्स नोंदणी, पुस्तकासाठी शोध शब्द भरणे, पुस्तक प्रकार नोंदी, दशांश वर्गीकरणाप्रमाणे मागणी अंक. सभासद विषयकमध्ये शिक्षण छंद गट, शिक्षण छंद उपगट, लेखा विभाग संबंधितमध्ये व्यक्ती किंवा संस्था नोंदणी, संपर्क विषयक नोंदणीमध्ये संपर्काचा प्रकार, संपर्काचे गट, संपर्काचे उपगट, कुटुंब समूह नोंदणी, देश, राष्ट्र, राज्य, शहर, जिल्हा, तालुका, उपनगर, रस्ता, नगर, इमारत, घर याची नोंदणी केली जाते. संस्था विषयक नोंदणीमध्ये संस्था मास्टर नोंद, संस्था शाखा नोंद, संस्थातील विभागाची नोंदणी, समिती उपक्रम, इमारतीचे नाव, मजला, दालन, खोली, कपाट, रॅक, फळी, शेल्फ, सार्वजनिक सुट्ट्या ह्या नोंदणी केले जातील. वृत्तांत अहवाल यामधील माहिती केंद्र हा महत्त्वाचा फॉर्म आहे, ज्यावरून आपल्याला लेखकानुसार, भाषानुसार पुस्तके शोधता येतील. माहिती केंद्र. आपण आता माहिती केंद्रामधील नोंदणी कशी करावी ते पाहूया. पुस्तक भाषा. पुस्तक भाषा सिलेक्ट करा. प्रकाशन प्रकार, पुस्तकाचे नाव, लेखकाचे नाव, अनुवादकाचे नाव, प्रकाशकाचे नाव, प्रकाशन विभाग, शिक्षण गट, दिनांकापासून दिनांकापर्यंत सिलेक्ट करा आणि शोधाला क्लिक करा. अशा प्रकारे तुम्हाला माहिती केंद्राचे अहवाल दिसतील. यामध्ये पुस्तक भाषा, प्रकाशनाचे नाव, लेखकाची नावे, प्रकाशनाचे नाव, अनुवादकाचे नाव व आगम सांकेत अंक, विभागावर पुस्तक क्रमांक, प्रकाशन विभाग, प्रकाशन उपविभाग, छापील किंमत, प्रकाशन वर्ष, आवृत्ती, ISBN अंक ही सर्व माहिती तुम्हाला या अहवालमध्ये मिळतील. डेमो 2 मध्ये आपल्याला डेमो 1 मधील मेनूंसोबत सभासद नोंदणी व पुस्तक देवघेवची सोय देण्यात आली आहे. आता आपण सभासद व्यवहार मध्ये सभासदची नोंदणी कशा प्रकारे करावी लागेल ते पाहूया. सभासद व्यवहारमधील सभासद नोंदणी, पुस्तक परतीसाठी स्मरणपत्र, सभासदत्व निलंबन रद्द करणे इत्यादी मेनू आहेत. यातील सभासद नोंदणी फॉर्म पाहूया. सभासद नोंदणीमधील नोंदणी दिनांक, सभासद वर्ग जसे की मासिक वर्ग, बाल वर्ग, सभासदाचे नाव, सभासद क्रमांक, व्यक्ती नोंद पत्ता, भ्रमणध्वनी क्रमांक इत्यादी व्यक्ती, संस्था ह्या मास्टरमधून येतील. कुटुंबाची माहिती जसे की कुटुंबातील सदस्याचे नाव, वय, अर्जदाराचे नाते, मासिक उत्पन्न, उत्पन्नाचा तपशील म्हणजे विद्यार्थ्याचे स्वतः नोकरी अथवा व्यवसाय करत असल्यास त्याचे स्वरूप, आस्थापनाचे नाव व पत्ता, एकूण मासिक उत्पन्न, वडिलांचे पालकांचे संपूर्ण नाव, व्यवसाय, विद्यार्थ्याची असलेले नाते, पालकांच्या आस्थापनाचे नाव व पत्ता, पालकांचे एकूण मासिक उत्पन्न इत्यादी भरणे जरुरी आहे. आता आपण ग्रंथ प्रकाशन व्यवहारमधील देवघेव, पुस्तक प्रकाशन देवघेव ह्याची नोंदणी पाहूया.
पुस्तक प्रकाशन देवघेमधील स्तंभ सांकेतांक, नोंदणी प्रकार, नोंदणीचे नाव, नोंदणी सांकेतांक, नोंदणी दिनांक, सभासद वर्ग, सभासद क्रमांक, सभासदाचे नाव, भाषा, प्रकाशन प्रकार, नियतकालिक प्रकार, आगम क्रमवारी, आगम क्रमांक, पुस्तक विभाग, पुस्तक उपविभाग, विभागावर पुस्तक क्रमांक, प्रकाशन सांकेतांक, प्रकाशकाचे नाव, परतीचा दिनांक, तपशील इत्यादी नोंदणी करावी लागेल. आता आपण वृत्तांत अहवाल पाहूया. ग्रंथपुस्तकांविषयी अहवाल तसेच सभासद विषयक अहवाल. त्यातील ग्रंथपुस्तकांविषयी अहवालमध्ये पुस्तकांच्या निरनिराळ्या क्रमानुसार याद्या, पुस्तकांच्या आगम क्रमानुसार, विभागानुसार, पुस्तकांच्या नावाप्रमाणे, विभाग क्रमानुसार, पुस्तकांच्या नावाप्रमाणे, लेखकाच्या नावाप्रमाणे, अनुवाद अनुसार, प्रकाशकाच्या नावानुसार, पुस्तके यादी इत्यादी. सभासद विषयक ह्यामध्ये आपल्याला सभासद वर्गाप्रमाणे पत्ते याद्या व ओळखपत्र, वाचनालय सभासद नावाप्रमाणे यादी, वाचनालय सभासद नोंदणीची माहिती, वर्गाप्रमाणे सभासद संख्या, वाचनालय सभासदत्व रद्द यादी, पुस्तक देवघेव करीत नसलेल्या सभासद यांचे अहवाल दिसतील. यातील आपण सभासद विषयकमध्ये ओळखपत्र हे अहवाल पाहूया. यातील सभासद वर्ग सिलेक्ट करा, सभासद क्रमांक, दिनांकापासून दिनांकापर्यंत, वृत्तांत प्रकार, विस्तृत, संक्षिप्त, अतिसंक्षिप्त, पुस्तक लेबल यातील विस्तृत. या ओळखपत्रामध्ये आपल्याला सभासद ओळखपत्र जसे की सभासदाचे क्रमांक, नाव, पत्ता, त्याचे छायाचित्र दिसण्यात येईल. थँक्यू.